मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव रत्नाकाठी बरा गुरगौरी कोरा फूड क्वीन का बोलतात ते आता समजलं मला मस्त या ट्रेनला फूड क्वीन बोलतात पप्पीले पप्पीले माते में पप्पीले मित्रांनो शुभ सकाळ तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुवेग चॅनलवर आणि दिवस 65 बघा या घेऊन कुठं चाललोय असेल कुठं चाललो असेल गवती चहा आणायला आणि चहा पाहिजे पण गवती चहावाली पाहिजे असे तर आता तिथं आहे गवतीच्या कुठं दिसते तुम्हाला दिसते हा तिथून आता घेऊया आणि तुमचं स्वागत केले आपले बाप्पा इथंच आलेले आहेत ऑलरेडी हे पाऊस बघा किती पडतोय छत्री घेऊन जातोय मी तर पाऊस थांबला की बाप्पाचं आगमन करू आणि नैवेद्य वगैरे दाखवू घेऊ वगैरे आणि मुंबईला जाऊ तर आता गवतीच्या घेतो मी ठीक आहे पावसात नाही दाखवता येणार तर थोड्या वेळाने भेटतो काढल्यावर गणपती आणायला चालवलो आम्ही इथे आता बघा तुम्ही मस्त गणपती बघू त्यालेच आपले घेऊन पप्पा गणपती बाप्पा आपले बाप्पा मस्त पाऊस असंच तुला मी कसा मारेन ना ते तुला समजणार पण नाही समजलं ना असंच मी कसाच मग समजूनच जातो फोटो काढवा मस्त तुमचा फोटो भारी दिसतोय पप्पा पप्पा आपल्या फोटो नंतर पप्पा दाखवले आता अजून नंतर आमचं नानू शूट करतोय बघा नानू शूट करतोय बघा लाल लाल घालून झालाय पण मोठी चांगली मोठी घेतो
गणपती बाप्पा आलं का गणपती बाप्पा मंगलमूर्ती समय ठेवा पाठी पकड संकेत थोडा पुढे असते थांबा बस काय पुढे जा असा फिरवा आदित्य तू खायलो पाठी हात लाव वर उचला अरे वर टाकी सांगता ना लागू दे हे काय लागल्या फ्री पडते वर पडते मध्ये मध्ये काय नाही पडलं पाहिजे येऊ दे बघा पाठी येऊ दे हा बाप्पा आलेले आहेत, विराजमान झालेत मस्त वेगळी पूजा वगैरे झालेली आहे. बाबू साधं सिंपल डेकोरेशन एकदम शोभून दिसलंय बाप्पा आल्यावर. आता तिची लाईट आहे ना आपल्याला दिसतोय. बॅक टू मुंबई जायचं आहे. आता आरती आहे. तिची जरा लांब घेऊया. अजून ते काळोख ते दिसणार मस्त वेगळी. काय फोटो यायला लागले माहितीये का छान वाटतंय बघा. डेकोरेशन तिचा आता कपडा दे वाजला सीनरी किती छान वाटते. ती मध्ये लावलीस ना अजून तू काळोख इकडे का निघाला असं वाटतंय. कमेंट करा. नंतर कडू आपण सावकाश समजा मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव रत्नाकाठी बरा गुरगौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा ऋणझुलते ओढे चरणी लागरिया जय देव जय मंगल मूर्ती वसी मंगल मूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरस्वंडा वस्त्र शुंभशी मैना दास रामाचा वाटपा हे सगळा संकटी पावावे वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय मंगल मूर्ती वसी मंगल मूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव लवलवती विक्राला ब्रह्मांडी माला विषय कंठ काळा त्रिदेवी ज्वाला लावण्य सुंदर मस्तकी बाला तेथून या जळ निर्मळ वाहे जुळजुळा जय देव जय. फायनली हे बघा ग्रीनरी बघा तुम्ही. ग्रीनरी हा हा इथे गणपती आपले बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि ग्रीनरी बघा किती भारी वाटते. अरे पाऊस
हा हा एकदम भारी. गणपती बाप्पांचं झाले विराजमान. तर आता थोड्या वेळाने जेऊ, नैवेद्य दाखवून मोदक खाऊ आणि बॅक टू मुंबई. तर भेटू आता. मोदक दाखवता. पाऊस बघा, ग्रीनरी बघा, काय वाटतं यार, जायचं मन नाही करत. मस्तपैकी फोटो काढू एक आता. मित्रांनो आता जेवून घेऊ, बघू आपले संदीप मामा आहेत त्यांच्या घरी पाया पडायला जायचं प्लॅन आहे, तिथून मग मुंबई. तर आता बघूया आपण मोदक आणि शेंगा मस्तपैकी बनवलेले आहेत जेवायला. तर चला. डांग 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 डांग. अरे मोदक कुठं आहे? अरे शेंगा नो मोदक. तर आता मस्तपैकी खाऊन घेऊ. काढू घेतोय, खाऊन घेऊ. काढू घेतोय ना? येस. हा खाऊन घेऊया, नंतर भेटूया. चार्जिंग लावायचे मोबाईलला. येस. उकडीचे मोदक. उकडीचे मोदक. अरे वा, छोटूसा मोदक आहे. छोटूसा. बोला गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मोरया. टेस्टी टेस्टी. बॅक टू मुंबई. आधी जायचं आपल्याकडं शिव फाटाला, प्रतीकच्या घरी, मामीच्या घरी. त्यांच्याकडे 1.5 दिवसाचा गणपती. सरप्राईज. सरप्राईज सगळ्यांना सरप्राईज देत सुटला. बापडू आणि लगेच आपली 4ची मांडवी घरातला गेलेला आहे. ऑन द वे बघू. आणि आम्ही तिकडे 4:30 चालेल आम्हाला, तेवढी पण चालेल. ते बरोबर आहे, ते पुढं कव्हर करेल. आम्ही पण 5 चरण जाऊ सर आवडत पण चालेल. आणि आमचे मावशीची मुलगी, आमच्या रिक्षावाले घरची लोक. तो रात्री पण होता, मस्त झाकझुक लाईट लावून दिली आम्हाला. तर त्याचा चेहरा पण येतो मध्ये. आता शू पाडायला भेटू आपण डायरेक्ट. आमचा हमेशा रिक्षावाले. बरं आलं, दादा गावालाच आहे. हो इकडे हो. काय होत आहे? हा मामा आलो की नाही? बाय. मला जायचं लगेच मांडवी ट्रेनला. मस्त केलं हो, डेकोरेशन छान केलंय. मामांचं घर. प्रॅक्टिस. ट्रेनची जर्नी अशी होणार आहे. आतमध्ये आम्ही बसल्यावर काय काय मागवणार आहे ते सुयोग भाऊ आम्ही जे डिसाईड केलाय ते बघू आता. आणि इथून घेतलाय स्टेशन वरतून. इथं समोसा चांगले असतात. चला खाऊन बघतो मी पण आता. मी पण आहे. बेस्ट बेस्ट. नंतर भेटू आता. दिवा गाडी येते नंतर आपली येईल. हा इकडे डबे सगळे खाली.
पूर्ण खाली गाडी आहे भाई, एक नंबर. आपल्या डब्यात नको जास्त माणसं. S4 त्यानंतर S5 आरामात चालणार ना, मी घाई नाही करणार भाई. आरामातच चढायचं बाबा. पडन खाली. आणि आपली S6 चढा. कुठली कुठली बॅक टू मुंबई. अप्पर सीट आलं आम्हाला. हे आपण आम्ही दोघे मिळेल ऍडजस्ट करूया आपण. खेडवाल्यांची व्यथा नाही यार मस्त. वरून हेच बघायचं आपल्याला. एवढी खाली आहे आणि आम्हाला मिडल आणि अप्पर सीट ऍडजस्ट तरी करायच्या साईडवर. आता मस्त साईडवर भेटला मला S3 मध्ये. तर आता बघा तुम्ही निसर्गाचा भावांनो. विंडो सीट सूर्य भावानी मस्त शोधून काढले विंडो सीट. किती गाडी खाली. हा गाडी खाली आहे कारण की आता सीझन आहे ना भाई, त्या साईडला जाणारी पब्लिक आहे, त्या साईडला खूप कमी जण आहेत. आणि उद्या गर्दी असेल. दीड दिवसाचा उद्या गर्दी. आरतीला पोचायचंय भाई. हा आरतीला पोचायचं आम्हाला बाजूच्या गणपतीच्या. आधी अशी सुसाट जाऊ दे. दोन मानगाव नंतर पनवेलला उतरून जाऊ. पण आपण पाऊस आला. बाहेरचे व्ह्यू कॅप्चर करतो मस्त. सूर्य भाऊ पण कॅप्चर करायचं ब्लॉग मध्ये बघा. आणि भूक लागली. भूक लागली का रिलॅक्स मध्ये बसले जरा. हा इकडे डबे खाली येते सीटा दिल्या नाही. तिकडे देऊन ठेवलं. तिकडे पाणी आणि पडलं होतं रे. हा तेच दोघांना समोर दाखव. मस्त. इथं सूर्य भाऊला विंडो सीट, इथं मला विंडो सीट. आता ऑर्डर देऊ आणि मस्त आहे की नाही, खाऊ एन्जॉय करू. आता येत होतो आधीच चरण यायच्या आधी, पण नेटवर्क नव्हतं ना. तो तिकडे बसलाय, मी इकडे सीटवर. आम्ही एकदम रिलॅक्स मध्ये फिरतोय पहिल्यांदा कोकणातले. ते पण मांडली दुपारची. तर बघू आता काय मस्त. येऊन गेले 2-3 परत येतील, पण डब्बा जरा लांब आहे ना. येतील काहीतरी ऑर्डर करू त्यानंतर. पाय खाली लागला असा. कसं पाणी दरवाजा आपटला. पाऊस बघा. एक नंबर ढगाळ वातावरण. आम्ही ट्रेन मध्ये. कोकण रूट बघा. कोकण रूट असं वाटतंय ना एकदम. मोबाईल दिसतो रे. मोबाईल भेटतो. हात घे भाऊ. छान वाटतंय बघा. हो दिवाखेड मेमो बघा. अरे मस्त काढलाय. हा सापे वामेला झाली क्रॉसिंग. आता दिवाखेड पब्लिक अजून येते. पब्लिक येते.
गरम आहे बोलतो. राणी वगैरे नाम निघालं जोक केला. आता विचारलं जॉनी. पावसाळ्यात गरम आहे. चाय कशी असते? मला काय पैसे पण तुम्ही येईना झालाय. मला फक्त 15 गेला येऊन. आणि आम्ही हे जॉन लिहिताय ना? SV मध्ये होतो बसलोय आणि नाही साईडवर भेटलो. नाही नाम आहे वही वही तिकडं आणि या बाजूला आहे. आता दिवा सावंतवाडीला ओव्हरटॅक मारायचा आहे. मस्त जे स्पीड पकडले ना वा मानवचा बर्थडे तर केक घ्यायचा केक घ्यायचा हा ब्लॉग फुल होणार आहे. फुल मोठा ब्लॉग होणार आहे. पण एन्जॉय येणार आहे. मजा येणार आहे. मजा फुल मजा होणार आहे. कारण की अजून बर्थडे सेलिब्रेशन आहे. पण मजा आता मजेची वेट करतोय. काही येणं झालंय. समोसा वडापाव घेऊन येतोय. परत आला समोसा असेल तर समोसा समोसा घेऊया. चल घे. समोसा घे. चल समोसा घे. कैसा आहे? दोन समोसे दोघांसाठी आम्ही बजेटची वेट करून करून फायनली समोसा घेतलाय. गरजला एक मला एक नंतर टेस्ट 35 रुपयाला दिलाय. पण त्या दिवशी 20 रुपयाला म्हणजे कालच 20 रुपयाला घेतलेला. तो थोडासा साईज मध्ये छोटे होते. त्यामध्ये जे आतमध्ये स्टफिंग आहे ते भरलेले आहे असं दिसतंय. ठीक आहे. 35ला 35ला खाल्ल्यानंतर टेस्ट सांगतो. असंच खातो. अरे गरम आहे. गरम गरम घेऊ. सॉस टाकून टाकून प्रत्येक बाईट में सॉस. दुसरं काहीतरी येईल. मूंग भजीचा वेट करतो. मूंग भजी आला ना आणि का पाऊस पडायला पाहिजे त्या टायमाला. पाऊस मूंग भजी भेटू. काय दुसरं ऑर्डर करू तर. और एक सॉस देते ना भाई. थैंक्स. हाँ कितना भाई? 40. मेथी भाजी लो साबुदाना वड़ा. दोनों भी बोलने का भाई. रुकेंगे लोग बोलेंगे फिर. तो साबुदाना वड़ा बोलेंगे तो फास्ट तो नहीं लेते. हम लोग भी भजी के लिए रुके थे. भजी के लिए रुके थे हम लोग. 500 छोटा असेल नाही काय. अब 200 का दिए ना. ते 200 का पहिला घे आणि मग 500 दे. देईल ना. 200 भी चलेगा. वेट ओव्हर. हे आता मेथी भजी आली. त्यानंतर बघू मूंग भजी. मूंग भजी वाला भी है ना. 500 का देना. पीछे है ना. मेरे को लगता रहता है यार. बाद की मेरे से ले लेना जब मेरा लास्ट होगा. चलेगा चलेगा. अरे यार इथं पण नाही होती गाडी. मेथी भाजी लो साबुदाना वड़ा. हाँ देख मेथी भजी बोल रहा हूँ तो उसको get. आपके पास कौन सा था? और क्या था? कुछ तो था आप बोल रहे थे. कुछ तो बोले थे. दूसरा कुछ. हाँ चीज टोस्ट. चीज टोस्ट लाना पड़ेगा कितना कितना? एक ही एक कितने का है? एक प्लेट हाँ कितने का है? 50. चीज टोस्ट का है? एक लेके आओ. चीज सैंडविच जैसा है ना. हाँ हाँ लेके आओ लेके आओ. जितना भी फूड ब्लॉग आहे. फूड ब्लॉग. ट्रेन में सफर में मस्त विंडो सीट में. हाँ आता ट्राय करू. या दिस. हा बोल बोल भाई तू बोल. चांगलं आहेत. खाऊन बघ. खाऊन बोल. एक नंबर. एक नंबर. आता मी खाऊन थोडा पाऊस आणि थोडा भजी. मी बोललेलो मागच्याच व्हिडिओ मध्ये बोललो. आता पाऊस आणि हा भजी.
पैसा वसूल रे, पैसा वसूल. टेस्ट आहे भाई, टेस्ट आहे. थांबा लाईट मध्ये आलो. असं ट्रॅव्हलिंग मध्ये मजा असते. असं मस्तपैकी बसायचं, ट्रॅव्हल करायचा, विंडो सीट आणि फूड पे फूड. गरम गरम आहे. मजा. मेथी भाजी लो, साबुदाणा वडा. दादाला बोललो आता की दोन्ही पण बोल. साबुदाणा वडा बोलल्यावर कोण थांबणार आहे, आता उपवास नाही ना. मेथी भाजी बोलल्यावर कसे आले ग्राहक जुळले बाई. पाठी बोलवलं. फूड क्वीन का बोलतात ते आता समजलं मला. या ट्रेनला फूड क्वीन बोलतात. एक नंबर. पाणी वाटतं गिरा पुढे पाणी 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 पाणी. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला. तो सँडविच 2 पिके रे त्याने. 50 ला ना. ट्राय करू. ओपन कर. भाई सॉस नाही दिला. हा, अरे सॉस रे. अरे आता रे सिक्रेट आहे, एक मध्ये घे. एक मध्येच घेतोय भाई. काय आतमध्ये दाखव ना स्टफिंग कशी आहे. चहा लाईट गेली रे. आता जाऊन ये. टोस्ट सँडविच घेतले. चीज टोस्ट सँडविच. चीज टोस्ट सँडविच ओपन करू. पहिल्यांदा खातोय बाई मी ट्रेन मध्ये एवढं. कशी मस्त. चल मी दाखवतो. याच्यामध्ये स्टफिंग बरोबर आहे, येतोय. एक मध्ये येतो. एक मध्ये चीज टोस्ट सँडविच. आतमधला स्टफिंग काय, इथं चीज आहे पूर्ण भरलाय आणि कॅप्सिकम आहे आणि ऑनियन आहे शायद. हा ऑनियनच आहे वाटतं. तर आता मस्त वेगळी त्याला सॉस जरा. ओके. ओके का? पूर्ण चीज, ऑनियन आणि कॅप्सिकम. काय फ्लेवर येतो मस्त. हे लाले भेल. असेल दे 500. दो और एक दे दो. सर ये बॉडी मसाज है. बॉडी मसाज है 250. भेल दिया भेल. उडून जायची बाहेर. एक नंबर. आज नाही खात. आज असे ना खातच चाललोय. भूक लागत चालले. पहिली गोष्ट जेवढं खातो तेवढं कमी वाटतंय. एकीच चौथा. नव्हतं मी नाही बाई. अजून काय येतोय का बघायचंय नवीन. कंट्रोल होती जास्त. पहिल्यांदा आलं मग पहिला
फूड पूर्ण फूड फूड पिन करून टाका. चला एन्जॉय करू, हे खाऊ आणि बघू पुढचा नेक्स्ट मेनू. मस्त केक घ्यायचा आहे मानवचा बर्थडे साठी, केक घ्यायचा आहे आणि डायरेक्ट आता सेलिब्रेट करतो. हा तिथंच आता ट्रॅव्हल इथून अजून पटवाडी पर्यंत आपल्या लोकेशन पर्यंत. चला गाईज, आमचं सेलिब्रेशन अजून ब्लॉग संपलेला नाहीये. केक बघा भिजत आणतो बाबा, काय घालायचं आता. आणि फायनली मुंबईला आलेलो आहे. आता 12 वाजतील आणि बर्थडे आज आहे, त्याला करून टाकू. 12 मिनिटं त्याला उठवू आता आपण. त्याला 12 मिनिटं वाटतं. नाही बाई, अर्धा तास बाकी आहे. पण बोलतो मम्मी आलो मी. पोटी झालंय बाबा. काय आलो मी? पोटी झालं. कुठं पोटी झालं? तुझ्या घड्या पुढे आहे. चलो आम्ही 3च शेर. घाबरली काय? घाबरली पहिलं. त्याला उठव. असं घाबरणार. रील पाठव होता, आता झोपलाय. झोपला. उठव. बोललो तिकडे ये. चल चांदनी तिथं जाऊया मग. नाही बर्थडे बॉय लवकर झोपतोय. चल उठ. बॉडी बंद कर. कोण घेऊन आलास काय? चांगलं तुला काढलं. गावाला गेलो काय सेलिब्रेशन करायला येणार नाही? अरे आलो ना. काय नाही, आता 4 रील पाठवल्या मला बसता. हा कस्टमरच्या घरी गेला ना, म्हणून टाइम लागला. ठीक आहे ना. चला चेअर बीर घेऊ भाऊ तुझ्यासाठी. खास चेअर. चेअर घे. बस बस आता काय हळद कुंकू लाव तुला, त्याच्यावर केक घे. तूच खोल. बस आम्ही वैतागलो आता. काय काय खाल्लं ते ना. भाई तू ब्लॉग बघशील ना, म्हणशील काय खायला गेले काय ट्रेननी. ट्रेन की अरे ह्याच्यात काय ना, असं बोलशील काय खाल्लंय एवढा. व्हरायटी वर व्हरायटी. केक कुठे भेट? कुणी आणला केक? भेटलं तिथं होता. 10 का दो. ऑनजिनसचा आणलाय भाई. कुठे भेटला काय? हो पंजाबी मध्ये बोल रे. दिलं त्याने मला बाकी येत नाही. एकच फेवरेट आहे आमच्या भावाचा. चला बोला. चला. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे डिअर मानो. हॅपी बर्थडे टू यू. दिलं नाही मला. असे तू मसालाजी. पप्पी ले माथे में पप्पी ले. बिग फॅन. दीदीला दे. डायरेक्ट आमचं आता उचलून आणलंय. मला पण आले. तुला काय सारखी झोप येते भाई. वाजले किती? 12 वाजले. 12 वाजले. 12 वाजायला आले. मग बर्थडे केला मी. हा चरण खाणारा छोटा काय पळवत आणला विचार चरणला पनवेल पासून. हा चरण काय पळवत आणलाय चरण. लोकल पण पटकन रिक्षावाला गॅस संपला. रिक्षावाल्याने सीन केला आमच्या पहिलं तू माझ्या दोघांनी पण शिवाय सोडली. कट्स नाही येत ना त्याला. येऊ दे. मी नाही खाणार तुझ्या. अरे खाणं जेवढं पाहिजे तेवढं. असं नाही तो बरोबर ना. काय मोठे कट्सवाले 4 दिवस जातील आता. 1 वर्ष जातील आणि गप बसतील गरम पाण्याने अंघोळ. अरे हा रे बाबा. तुझ्या बोलण्यावर हा केक खाल्ला बघ याचे. आता ब्लॉग चालू असतो मी. चल रे. मम्मी जायची प्रॉपर. मित्रांनो चायनीज हे नाही करायचं. आजचा दिवस संपलेला आहे. मुंबईला येऊन आगमन, परत बॅक टू मुंबई, फूड क्वीन.
फुल खाण्यात पिण्यात आणि भावाचा बर्थडे भाव एंड सेलिब्रेशन घ्यायला विसरलेला. आणि मी एंड घेतला. तर असा वाटला हा ब्लॉग. कमेंट मध्ये सांगा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. वॉच टाइम वाढवा, फक्त वॉच टाइम वाढवा. इकडे कर ना. कॉम्पिटिटर. इकडे कर ना. भेटू उद्या. काळजी घ्या. शुभ रात्री.